तुम्ही बघू शकता हे थंड झाले तरी खूप असे क्रिस्पी तयार झालेले आहेत, कुरकुरीत। नमस्कार, मी सोनाली स्पेशलमध्ये आपले स्वागत करते। आज आपण तांदळाच्या पिठापासून डोसा ही रेसिपी बघणार आहोत। करायला अतिशय सोपी आणि झटपट होतो। तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाचं पीठ करायला अतिशय सोपं आहे। तुमच्या आवडीचं कोणताही तांदूळ घ्या, स्वच्छ धुवा आणि कॉटनच्या कपड्यावर पंख्याखाली घरातच ते आपले सुकवा आणि नंतर त्याचं अशा पद्धतीने पीठ तयार करून घ्या। 1 वाटी आपण तांदळाचे पीठ घेतलं आहे। आणि सर्वात महत्त्वाचं ह्यात आपण जो सिक्रेट पदार्थ घालणार आहे तो आहे रवा। रवा मी 2 चमचे घेते। रव्यामुळे आपला हा डोसा खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतो आणि थंड झाला तरी व्यवस्थित कुरकुरीत राहतो। अर्धा चमचा जिरी, 1 कांदा चिरून घेतला आहे, तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे। कढीपत्ता आहे, तो पण बारीक चिरून घेतलाय। हिरवी मिरची ह्या 2 घेतल्या आहेत, आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकता। कोथिंबीर ही पण बारीक चिरून घ्यायची आहे। खूप कमी सामानात अगदी झटपट बनतो हा डोसा। आणि 1 चमचा इथे मीठ घेतलेला आहे। हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। ह्यात आपल्याला सोडा किंवा लिंबू किंवा दही काही घालायची गरज नाहीये। आणि हे आपल्याला पाण्याने बॅटर बनवून घ्यायचं आहे। स्टार्टला खूप थोडं पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या त्यात गुठळ्या होणार नाहीत। आपण रवा घातला आहे, त्यामुळे आपण ह्याला 5 मिनिटं रेस्टमध्ये ठेवून देणार आहोत। ह्याला हलवून घ्यायचं आहे। ह्या तांदळाचं पीठ असल्यामुळे हे खाली चिटकून बसतं। आपण ह्यात कांदा कोथिंबीर घातल्यामुळे, रवा घातल्यामुळे हे थोडंसं घट्ट वाटतंय। थोडंसं पाणी टाकून घेते। आपल्याला हे बॅटर मठ्ठा कसा असतो इतकं पातळ करून घ्यायचं आहे। पॅन आपला छान असा गरम झालेला आहे। आपण त्यावर तेल सोडून घेऊया। सगळीकडे तेल पसरून घेऊया। सगळ्यात आधी आपल्या कढईने सोडून घ्यायचं आहे, कारण मध्ये गरम तवा झालेला असतो। मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। वरून पूर्ण ड्राय झालेला आहे। आपण वरून तेल थोडंसं सोडून घेतोय। ह्या ठिकाणी तुम्ही बटरचाही वापर करू शकता। तुम्ही जर अशा प्रकारे डोसे बनवले तर तुमचे कुरकुरीत आणि खुसखुशीत एकदम छान होतील आणि थंड झाल्यानंतर सुद्धा ते नरम पडणार नाहीत। अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा। आणि हे बॅटर 2 दिवस व्यवस्थित फ्रीजमध्ये राहतं। तुम्ही बनवून ठेवू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता। तुम्ही बघू शकता आपल्या डोश्याला छान अशी जाळी पडलेली आहे। आता आपण त्याला दुसऱ्या साईडनी भाजून घेणार आहोत।
आपला डोसा छान असा भाजला गेलेला आहे। तुम्हाला मी अजून एक करून दाखवते। थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे। साईडने सोडत जायचं आहे। छान असं सुकलेलं आहे। आता हे आपल्याला वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे। या ठिकाणी तुम्ही बटरचाही वापर करू शकता। मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन नक्की क्लिक करा। आपल्याला हे दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे। आपला हा दुसराही डोसा तयार झालेला आहे। आपले हे डोसे तयार झालेले आहेत। तुम्ही बघू शकता हे थंड झाले तरी खूप असे क्रिस्पी तयार झालेले आहेत, कुरकुरीत।